Welcome back, friends. How are you, all of you? Hope you all are fine at home. So stay safe and stay at home. Okay. Today we are going to start a new chapter. We are starting with a new chapter, that is human reproduction. Before going into the details of all process of the human reproduction, there is a need to understand some basic concept related with the human reproduction. So we have to discuss all these basic things about the human reproduction. First thing, human are unisexual organism. As we know that already we have seen the concept related with sexuality, unisexual, bisexual, hermaphrodite, monoecious, dioecious, all these things we have already seen into the previous chapter. Today we have to discuss only about the human reproduction and the basic things related with the human reproduction. The human reproduction, actually the humans are unisexual organism, means only one sex is present. What is the unisexual organism? Only single sex is present, or sexes are separated. Sexes are separated, that is मेल डिफरंट असणार आहे अँड फिमेल. म्हणजे ह्युमन मध्ये मेल सेक्स हे वेगळं आहे, फिमेल सेक्स हे वेगळं आहे, अँड दॅट इज नोन ॲज सेक्स्युअल डायमॉर्फिझम. डायमॉर्फिझम इन द सेन्स डाय मीन्स टू, मॉर्फी मीन्स मॉर्फोलॉजी और एक्सटर्नल कॅरेक्टर्स. माणूस हा युनिसेक्सुअल आहे, म्हणजे ओनली वन सेक्स इज प्रेझेंट, सिंगल सेक्स इज प्रेझेंट, सो इट इज कॉल्ड ॲज अ युनिसेक्सुअल ऑर्गॅनिझम. ओके. सेकंड, सेक्सेस आर सेपरेटेड. दोन बॉडी, मेल वेगळं आहे, फिमेल वेगळं आहे. सेक्सेस आर सेपरेट. हा मेल आहे, दिस इज द मेल, अँड दिस वन इज द फिमेल. लक्षात ठेवा, फक्त आपण ह्युमन रिप्रोडक्शनचे ॲस्पेक्ट्स बघणार आहे. मेल वेगळा आहे, फिमेल वेगळा आहे, मीन्स सेक्सेस आर सेपरेट, सो इट इज कन्सिडर्ड ॲज, और द कन्सेप्ट इज कन्सिडर्ड ॲज द सेक्स्युअल डायमॉर्फिझम. इट इज नोन ॲज अ सेक्स्युअल डायमॉर्फिझम. ह्युमन्स आर सेक्स्युअल reproducing organism. Reproducing organism. Humans are sexual reproducing organism, in the sense they reproduce by sexual means, by sexual type. Sexual reproduction takes place in humans, so we have to clear all things related with the sexual reproduction, and already we have seen into the previous chapter, that is sexual reproduction in प्लांट अँड रिप्रोडक्शन ऑर्गॅनिझम. ह्या दोन टॉपिकमध्ये, मागच्या दोन टॉपिकमध्ये आपण ऑलरेडी ह्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत की सेक्शुअल रिप्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम कसा असतो, त्याच्यामध्ये काही कन्सेप्ट्स आहेत, त्याचे जे काही फीचर्स आहेत ते फीचर्स सुद्धा आपण सेक्शुअल रिप्रोडक्शनचे आपण बघितलेले आहे, असेक्शुअलचे पण बघितलेले आहेत, सेक्शुअलचे पण बघितलेले आहेत. सेक्शुअल रिप्रोडक्टिंग ऑर्गॅनिझम आहेत ह्युमन बिंग्स. त्याच्यानंतर दे आर विव्हिपॅरस. Viviparous. There are two means of giving birth to the young ones. दोन पद्धतीनं जन्म दिला जातो. जर समजा योनी मार्गातून जर जन्म होत असेल, म्हणजे व्हेजायनल पॅसेज मधून जर समजा एखाद्या ऑर्गॅनिझमचा जन्म होत असेल, तर त्याला आपण म्हणतो विव्हिपॅरस ऑर्गॅनिझम. आपल्या सगळ्यांचा जन्म जो झाला तो, म्हणजे आपल्या वी ऑल आर ह्युमन्स, होमोसॅपियन्स, सो वी आर विव्हिपॅरस. विव्हिपॅरस याचा अर्थ ज्याचा जन्म डायरेक्ट वेजायनल पॅसेज मधून होतो त्याला आपण विव्हिपॅरस असं म्हणतो. ॲज वी नो दॅट द फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम लुक लाईक दिस. दिस इज द फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. ओके. मी ही डायग्राम तोपर्यंत काढतो, नंतर आपण डिटेल ही डायग्राम बघायचीच आहे. ओके. अँड दिस इज द वेजायना. योनी मार्ग ज्याला आपण म्हणतो, वेजायनाला मराठीत आपण योनी असं म्हणतो. ऑर्गॅनिझमची ग्रोथ आणि डेव्हलपमेंट जे आहे 9 मंथसाठी ती होत असते, आणि ऑर्गॅनिझमचा जो जन्म होतो तो हा वेजायनल पॅसेजमधून त्याचा जन्म होतो, बर्थ म्हणू शकतो आपण त्याला, किंवा बेसिक टर्म आपल्याला नंतर बघायचे आहे. ज्या ऑर्गॅनिझमचं बर्थ किंवा पार्च्युरेशन, पार्च्युरेशन म्हणजे जन्म होणे,
हे जर वेजायनल पॅसेजमधून होत असेल, वेजायनल पॅसेजमधून जर बर्थ होत असेल तर त्या ऑर्गॅनिझमला आपण व्हिव्हिपॅरस ऑर्गॅनिझम असं म्हणतो. आणि ज्या ऑर्गॅनिझमचा अंड्यातून जन्म होत असेल, म्हणजे बाहेरच्या बाजूला कॅल्कॅरियस शेल, मग त्यात ॲम्फिबियन्स आहेत, रेप्टाईल्स आहेत, बर्ड्स आहेत, प्लॅटिपस सारखे काही मॅमल्स आहेत, ह्या मॅमल्समध्ये अंड्यातून जन्म होतो, म्हणजे ऑर्गॅनिझम आतल्या बाजूला असतो आणि त्याच्याभोवती कॅल्कॅरियस शेल असते. असं जर असेल तर त्याला आपण काय म्हणतो, व्हिव्हिपॅरस असं म्हणतो. काय म्हणतो आपण, ओव्हिपॅरस. ह्युमन आर व्हिव्हिपॅरस. ह्युमन हे सगळे कसे आहेत, व्हिव्हिपॅरस आहेत. आता काही अजून बेसिक टर्म्स आपल्याला डिटेलमध्ये बघायचे आहेत. आफ्टर दिस वी आर गोइंग टू स्टार्ट और वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट द रिप्रोडक्टिव्ह इव्हेंट्स. काय आहेत हे रिप्रोडक्टिव्ह इव्हेंट्स, कसे असतात. म्हणजे आपल्या जन्मानंतर आपण ज्यावेळेस मोठे मोठे होत जातो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये काही चेंजेस होतात. त्याला आपण ॲडोलसन्स, प्युबर्टी चेंजेस, सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर्स असं म्हणतो. मी सगळ्या गोष्टीवरती बोलणार आहे. त्याच्या आधी ह्या ज्या बेसिक टर्म्स मी सांगणार आहे असं जे म्हणलो त्या रिलेटेड पहिल्यांदा आपण बोलूया. रिप्रोडक्टिव्ह इव्हेंट्स आपला कन्सेप्ट आहे रिप्रोडक्टिव्ह events. Now what mean by the reproductive events? The events which occurs in a life of human, or the events which occurs in a human reproduction cycle or sexual reproduction cycle, यामध्ये जे काही इव्हेंट्स येणार आहेत त्या इव्हेंट्सना आपण रिप्रोडक्टिव्ह इव्हेंट्स असं आपण म्हणतो. पहिलं त्यातलं इव्हेंट आहे दॅट इज कॉल्ड ॲज अ गॅमेटोजेनेसिस. गॅमेटोजेनेसिस. पहिल्यापासून हे सगळे जे पॉईंट्स आहेत हे डिटेलमध्ये नोट डाऊन करून घ्या, परत परत वाचा आणि बेसिक कन्सेप्ट क्लिअर करा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. गॅमेटोजेनेसिस, फॉर्मेशन ऑफ गॅमेट इज नोन ॲज अ गॅमेटोजेनेसिस. फर्स्ट वी हॅव टू क्लिअर अबाउट व्हॉट मीन बाय द गोनाड्स अँड व्हॉट मीन बाय द गॅमेट्स. फर्स्ट थिंग, गोनाड्स are reproducing organ. Gonads are reproducing organ. For example, we know that the primary sex organ in male is considered as testes and in female it is called as ovary. gonad कशाला म्हणायचं? The male gonad, there are two types because sexual dimorphism is present in a human beings, so male gonad is different. Male gonad is testis and testis is the organ. Testis is the multicellular organ. It is made up of many cells, many tissues, so it is organ, and each and every cell present in this organ is diploid. We know about the diploid and haploid. This is the male gonad called as a testis. The female gonad is considered as ovary. Male gonad याला आपण testis असं म्हणतो. Female gonad याला आपण ovary असं म्हणतो. गोनाड याचा अर्थ सेक्स ऑर्गन, रिप्रोड्युसिंग ऑर्गन, किंवा त्याला आपण सेक्स ऑर्गन असं कन्सिडर करूया. सेक्स ऑर्गन हे तुम्ही म्हणू शकता, सेक्स ऑर्गन ह्याला म्हणायचं गोनाड. सेकंड आहे गॅमेट. गॅमेट, these gametes are sex cells which are produced in sex organ. गॅमेट्स हे सेक्स सेल्स असतात आणि जसं मी तुम्हाला म्हटलं सेक्स ऑर्गन हा डिप्लॉइड असतोय तसं सेक्स सेल हे हॅप्लॉइड असतात. मग आता मेल गोनाड आणि फिमेल, मेल गोनाड कुठला आहे तर टेस्टिस आहे, फिमेल गोनाड कुठला आहे तर ओव्हरी आहे. गोनाड कशाला म्हणायचं कळालं डिटेलमध्ये. गॅमेट्स हे गोनाडमध्ये तयार होतात. गोनाडमध्ये जे सेल प्रेझेंट आहेत ते सगळे सेल डिप्लॉइड असतात आणि गॅमेट्स हे हॅप्लॉइड आहेत. म्हणजे आता सेक्स सेल म्हणजे ह्याच्यामध्ये मेल गॅमेट त्याला आपण म्हणतो स्पर्म, हे स्पर्म असतात हॅप्लॉइड. आणि दुसरा आहे फिमेल गॅमेट. फिमेल गॅमेट
याला आपण म्हणतो एग किंवा त्याला आपण म्हणतो ओवम, OVUM, ओवम म्हणतो. गॅमेट्स आणि गोनाड हा पहिल्यांदा डिस्टिंग्विश पॉईंट आपल्याला समजला पाहिजे. गोनाड याचा अर्थ सेक्स ऑर्गन आणि गॅमेट याचा अर्थ सेक्स सेल. फॉर एक्झाम्पल, सपोज दिस इज द मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. दिस इज लॉंग सिलेंड्रिकल पेनिस. हा पेनिसचा पार्ट आहे. याच्यामध्ये टेस्टीज प्रेझेंट आहे. दिस इज द टेस्टीज. याला नाव आपण देऊया टेस्टीज. मग टेस्टीज हा काय झाला? सेक्स ऑर्गन झाला. मग सेक्स ऑर्गन म्हणजे काय? तर गोनाड. ह्यातला एक सेल घ्या, ह्याला आपण जर्म सेल असं म्हणतो. आणि हा जो जर्म सेल असतो तो कसा असतो? डिप्लॉइड असतो. टेस्टीज याला आपण सेक्स ऑर्गन असं म्हणतो. टेस्टीज याला आपण सेक्स ऑर्गन असं म्हणतो. आणि त्या टेस्टीज मधला एक सेल घेतलेला आहे, त्या सेलला आपण जर्म सेल असं म्हणतो. आणि तो जर्म सेल कसा आहे? डिप्लॉइड आहे. तो जर्म सेल कसा आहे? डिप्लॉइड आहे. इथं विसरू नका, दिस इज द सेल फ्रॉम द टेस्टीज. दिस इज द सेल फ्रॉम टेस्टीज. हे विसरून चालणार नाही. गोनाड म्हणजे सेक्स ऑर्गन, गॅमेट म्हणजे सेक्स सेल. सेक्स सेल हे सेक्स ऑर्गन मधून तयार होतात. आता हा जर्म सेल आहे, ह्या जर्म सेलमधून स्पर्म तयार होते. म्हणजे टेस्टीजमध्ये स्पर्म, आणि स्पर्म हा हॅप्लॉइड आहे. मग मला सांगा तुम्ही डिप्लॉइडचं काय झालेलं आहे? हॅप्लॉइड. म्हणजे इथं काय झालं? मिओसिस. आणि गॅमेटचं फॉर्मेशन झालं. हे तयार झालं स्पर्म. दिस इज द स्पर्म. स्पर्म इट produce in a testis, and testis is the gonad, and each and every cell of the gonad are diploid, and that diploid cells are known as germ cell, and that germ cell undergo meiotic division to form gametes, and this process is known as a gametogenesis. Formation of gamete is known as a gametogenesis. Formation of gamete. Gamete means sex cell, that is egg and sperm are the gametes. Formation of gamete inside the gonad is known as a gametogenesis. Second one, suppose this is the female reproductive system and this is the ovary. This one is the ovary, and ovary is the gonad, and each and every cell from the gonad is diploid. It undergo meiotic division to form egg, and egg is the haploid. Egg is the female gamete. Egg is the female gamete. The formation of gamete is known as gametogenesis, and formation of sperm is known as spermatogenesis. गॅमेटोजेनेसिसच्या खाली पुन्हा दोन प्रोसेस आपल्याला कन्सिडर करावं लागेल. फॉर्मेशन ऑफ स्पर्म इज नोन ॲज स्पर्मॅटोजेनेसिस, अँड फॉर्मेशन ऑफ एग इज नोन ॲज oogenesis. This is the egg formation and this is the sperm formation, and both are gametes. So the formation of gamete is known as a gametogenesis. This is the first basic concept from the human reproduction. The reproduction events, they are starting with this concept called as a gametogenesis. Second concept we have to discuss, that is insemination. Previously we have discussed about the gametogenesis. The formation of gamete is known as a gametogenesis. Sperm and egg are the gametes which are produced inside the sex organ, that is gonad. In testes, the formation of sperm takes place, called as a spermatogenesis. In ovary, formation of egg takes place, is known as a oogenesis. Now this is the time to transfer the gametes, and that process is considered as a insemination. Now what mean by the insemination? Insemination is transfer of gamete is known as insemination. तयार झालेले जे काही गॅमेट्स आहेत ते गॅमेट्स
पुरुषाकडून म्हणजे मेलकडून फिमेलच्या वेजायनल ट्रॅकमध्ये सोडले जाणार आहेत. दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज अ इन्सेमिनेशन. द डिटेल प्रोसेस वी हॅव टू सी इन नेक्स्ट few lectures, but this is the basic thing. What mean by the insemination? There is a need to understand the meaning of insemination. Insemination means transfer of gamete is considered as a insemination. We know that the sexual reproduction mainly consists of sexual activities called as a copulation, where the penis get introduced into the vaginal tract. There is a friction created, and due to that the secretion secrete from the human penis into the vagina. ह्युमन पेनिसमधून वेजायनल पॅसेजमध्ये काही सिक्रिशन सिक्रेट होतं, त्याला आपण सेमेन असं म्हणतो. त्या सिमेनमध्ये स्पर्म्स असतात. ते स्पर्म्स फिमेलच्या वेजायनल ट्रॅकमध्ये ट्रान्सफर केले जातात. ती जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसला आपण इन्सेमिनेशन प्रोसेस असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल, दिस इज अ फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. हिअर is the ovary, this is uterus and vaginal part. इकडचं मी काढत नाही, इकडचं समजून घ्या तुम्ही, सेम बायलॅटरल सिमेट्री असणार आहे. दिस इज वेजायनल पॅसेज. वेजायनल पॅसेज. This is uterus. या वेजायनल पॅसेजमध्ये, फिमेल वेजायनल पॅसेजमध्ये मेलचा जो काय कॉप्युलेटरी ऑर्गन असतो, दिस इज द मेल कॉप्युलेटरी ऑर्गन कॉल्ड ॲज अ पेनिस. दिस इज द पेनिस. ह्या पेनिसमधून या ठिकाणी सीमेन रिलीज केलं जातं. सीमेन इज द सिक्रिशन विच प्रोड्यूस इन अ मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मेनली कन्सिस्ट ऑफ द स्पर्म. ह्या सीमेनमध्ये स्पर्म प्रेझेंट असते. दिस इज द सेक्शुअल ॲक्टिव्हिटी, दिस इज द सेक्शुअल इंटरकोर्स. हे प्रत्येक ऑर्गॅनिझममध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन इव्हेंट्समध्ये कन्सिडर करावं लागतं. हा एक आयुष्याचा पार्ट आहे ज्याच्यामध्ये सीमेन हे पुरुषाकडून स्त्रीमध्ये, स्त्रीच्या वेजायनल पॅसेजमध्ये सोडलं जातं आणि त्याला आपण सीमेन असं म्हणतो. त्या सीमेनमध्ये स्पर्म प्रेझेंट आहेत. हे स्पर्म ह्या वेजायनल ट्रॅकमधून हळूहळू या ठिकाणी पोचतात. दिस इज फॅलोपियन ट्यूब. ह्याला आपण फॅलोपियन ट्यूब असं म्हणतो. तर हा कन्सेप्ट आहे. या प्रोसेसला आपण इन्सेमिनेशन प्रोसेस असं म्हणतो. दिस प्रोसेस इज नोन ॲज insemination. The transfer of gamete is considered as an insemination process. This is ovary. ह्या ovary मधून egg release होत आहे. This is called as a egg. Egg also gamete which is haploid. Sperm is also gamete which is haploid. Sperm ह्या बाजूंनी इथे येतो. हा जो पार्ट आहे, this is a site of fertilization. Site of fertilization. ओके, ह्या पार्टला आपण एम्प्युला असं म्हणतो. एम्प्युला, साइट ऑफ फर्टिलायझेशन. स्पर्म वेजायनल पॅसेजमधून इथे येतो. ही एग ह्या छोट्याशा ओपनिंगमधून, ह्या ओपनिंगला ऑस्टियम म्हणायचं. ती एग ह्या ऑस्टियम मधून हिथं येऊन पोचते. आता एम्प्युला साईटला स्पर्म पण प्रेझेंट आहे आणि एग सुद्धा त्या ठिकाणी आलेली आहे. आफ्टर इन्सेमिनेशन वी हॅव टू डिस्कस अबाउट द फर्टिलायझेशन प्रोसेस विच इज कॉल्ड ॲज अ सिनगॅमी. फर्टिलायझेशन. नाउ what is the fertilization? The events which occur after insemination is known as a fertilization. As we know that the female reproductive part actually provide a place for fertilization. This is female reproductive part. A female reproductive part है.
This is the egg, sorry, not egg, it is ovary. Here is also ovary. A pair of ovaries present in a female reproductive system. This is the female reproductive system. Okay. This part is the part of fallopian tube known as the ampulla. From the vaginal passage, sperm enter into the uterus, and by some mechanism that we have to see in in next lecture, हे स्पर्म हळूहळू या ठिकाणी येतात. कुठे येतात? फॅलोपियन ट्यूबच्या अँप्युला साइटवरती येतात. The release of semen from the penis into the vagina is known as insemination. After insemination, these sperms are travel through the vaginal passage through the uterus, and it reaches up to the swollen part of the fallopian tube called as ampulla. At the 14th day of menstrual cycle, 14th day of menstrual cycle, हे पण डिटेल मध्ये आपल्याला नंतर बघायचं आहे. एग रिलीज होत आहे. हे एग ह्या ओपनिंग मधून, ओपनिंगला आपण ऑस्टियम असं म्हणतो, एग इथे येऊन पोचतंय. ओके, म्हणजे एका बाजूने स्पर्म या लागलाय. दिस इज द एग. This egg is haploid, that is N, and this is the sperm. Sperm is the male gamete and egg is the female gamete. This is sperm having a tail for the lashing movement. Okay, here is the nucleus. This is also haploid. This one is the egg and this is the sperm. These are gametes. And the gamete fuse with one another. हे जे दोन गॅमेट्स आहेत, स्पर्म आला वेजनल ट्रॅक मधून, मेलच्या पेनियल पार्ट मधून तो रिलीज केला गेला आणि तिथून तो युटरस मधून अँप्युला, लक्षात ठेवा ही ट्यूब जी आहे, ह्या ट्यूबला आपण फॅलोपियन ट्यूब असं म्हणतो. फॅलोपियन ट्यूब. आणि त्याचा जो सोलन पार्ट आहे, दॅट सोलन पार्ट इज नोन ॲज अँप्युला. तर हे सगळे जे स्पर्म आहेत ते वेजनल पॅसेज मधून फायनली अँप्युलाच्या पार्टपर्यंत आले. इकडून 14व्या दिवशी मेन्स्ट्रुअल सायकलच्या, मासिक पाळी ज्याला आपण म्हणतो त्याला आपण मेन्स्ट्रुअल सायकल असं म्हणतो, त्याच्या रिलेटेड आपण डिटेलमध्ये बघायचं आहे. एग रिलीज झाला, तो एग ह्या ट्यूबमधून अँप्युलरी पार्टमध्ये आला. अ पार्ट वेअर द फर्टिलायझेशन टेक्स प्लेस, दॅट इज कॉल्ड ॲज अँप्युला. अँड द फ्युजन ऑफ एग अँड स्पर्म, दॅट इज फिमेल गॅमेट. दिस इज नोन ॲज अ फिमेल गॅमेट. फिमेल gamete, and this is known as a male gamete. These are formed in a ovary and testes respectively. These are gonads and these are gametes. These gametes get fused with one another to form a single cell with a diploid set of chromosome, and this is known as zygote. याला आपण झायगोट असं म्हणतो, विच इज द फर्स्ट सेल ऑफ आवर लाईफ. आपल्या लाईफचा हा पहिला सेल आहे, दॅट इज कॉल्ड ॲज अ झायगोट. आफ्टर द कन्सेप्ट ऑफ फर्टिलायझेशन, नाव वी हॅव टू डिस्कस द इव्हेंट्स विच ऑकर्स आफ्टर द फर्टिलायझेशन. दे आर कन्सिडर्ड ॲज अ पोस्ट फर्टिलायझेशन इव्हेंट्स. इन पोस्ट फर्टिलायझेशन इव्हेंट्स वी हॅव टू सी द फॉर्मेशन ऑफ ब्लास्टोसिस्ट, implantation process, embryonic development, that is called as gestation, and finally the birth of baby is known as a parturition. Let's start with the formation of zygote. As we know that this is the egg and this one is the sperm, and the egg and sperm get fused, and this process is known as fertilization process. After fertilization process, the embryonic, actually there is a formation of zygote, and zygote is the first cell of life of human organism or human beings. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात जो आपल्या शरीराचा पहिला सेल तयार होतो त्याला आपण काय म्हणतो? झायगोट असं म्हणतो. हा झायगोट तयार झालेला आहे. आता ह्या झायगोटचं डिव्हिजन व्हायला चालू होतं, सेल डिव्हिजन, मायटॉसिस टाईपचं सेल डिव्हिजन चालू होतं, हे विसरू नका. मायटॉसिस
to form a group of cell which look like a mulberry fruit. एक mulberry fruit सारखं एक मास तयार होते. This structure is known as a morula. It is early embryo stage. After morula, this structure get transfer in another structure with some changes, having a cavity in it, and this is known as blastocyst. Okay, this part is known as blastocyst. This is the structure of early embryo. एम्ब्रियोचं हे एक स्ट्रक्चर आहे, याला आपण ब्लास्टोसिस्ट असं देखील म्हणतो. हा जो ब्लास्टोसिस्ट आहे तो युटराइन वॉलमध्ये, युटराइन वॉल म्हणजे हे युटरस आहे आणि ह्याला भिंत असते, त्याला आपण वॉल असं म्हणतो. तर हा जो ब्लास्टोसिस्ट आहे तो ह्या वॉलमध्ये पुरला जातो. म्हणजे जसं आपण जमिनीमध्ये खड्डा काढून एखादी गोष्ट पुरतो ना, तशा टाईपमध्ये ही जी युटरसची वॉल आहे, ह्या वॉलमध्ये हा ब्लास्टोसिस्ट इम्प्लांट केला जातो. इम्प्लांट ऑफ ब्लास्टोसिस्ट इन युटराइन वॉल. युटरसच्या वॉलमध्ये ब्लास्टोसिस्ट बरीड केला जातो, पुरला जातो. दॅट प्रोसेस इज कॉल्ड एज अ इम्प्लांटेशन प्रोसेस. आफ्टर दॅट सम चेंजेस टेक्स प्लेस अँड एम्ब्रायनिक डेव्हलपमेंट proceed for next months, 9 months. पूर्ण बॉडी शरीर तयार व्हायला 7 महिने 8 महिने, त्याची ग्रोथ व्हायला 9 महिने लागतात. तोपर्यंत एम्ब्रायनिक डेव्हलपमेंट चालू असते. टोटल 9 months 9 days, अबाउट 280 days. जर बघायला गेलं तर 280 दिवस ही एम्ब्रायनिक डेव्हलपमेंट चालू असते. या कालावधीत, प्रेग्नन्सीच्या कालावधीत जे आईच्या गर्भाशयामध्ये युटरसमध्ये जे काय एम्ब्रायनिक डेव्हलपमेंट चाललेले असतात, दॅट पिरियड इज नोन ॲज जस्टेशन पिरियड. त्याला आपण काय म्हणतो? जस्टेशन पिरियड. वॉट एव्हर द डेव्हलपमेंट ऑकर्स विदिन दिस 9 months 9 days or within 280 days of the pregnancy, that all changes in the embryo हॅविंग वन टर्म कॉल्ड ॲज अ जस्टेशन. त्याला आपण एका टर्ममध्ये जर प्रोसीड करायचं म्हणलं किंवा एक्सप्लेन करायचं म्हणलं तर त्या दिवसांना किंवा त्या पूर्ण वेळेला आपण जस्टेशन पिरियड असं म्हणतो. आणि जस्टेशन पिरियड नंतर या ठिकाणी जे काय एम्ब्रियो बॉडीमध्ये कन्वर्ट होईल, बेबी फॉर्ममध्ये तयार होईल, त्या बाळाचा वेजायनल पॅसेजमधून जन्म होतो. दॅट प्रोसेस इज कन्सिडर्ड ॲज अ बर्थ ऑर the process is known as parturition. Parturition, त्या प्रोसेसला आपण काय म्हणतो? पार्च्युरेशन. हे सगळे रिप्रोडक्टिव्ह इव्हेंट्स आहेत आणि फायनल इव्हेंट्स असं आहे की ज्यामधून नवीन एखादा जीव जन्माला येतो. दीज आर द रिप्रोडक्टिव्ह इव्हेंट्स स्टार्टिंग विथ अ गॅमेटोजेनेसिस, दॅट इज फॉर्मेशन ऑफ गॅमेट्स, दॅट इज मेल गॅमेट अँड फिमेल गॅमेट इज नोन ॲज अ गॅमेटोजेनेसिस. द ट्रान्सफर ऑफ गॅमेट इज कॉल्ड ॲज अ इन्सेमिनेशन. आफ्टर दॅट, after insemination, the fusion of male and female gamete is known as a fertilization process. In fertilization, zygote is formed. Zygote undergo cell division to form the morula. Morula undergoes some changes, some structural changes, and also it get divided and redivided to form a new structure called as a blastocyst. That blastocyst, it is buried into the uterine wall, and that process is called as the implantation. For next few months, some embryonic development takes place. That embryonic development and progress, for that progress, whatever the time period required, that time period is considered as a gestation period, or that process is known as a gestation. And after complete development of the embryo, after 9 months 9 days, the baby get delivered from the female reproductive
tract or from the vaginal passage, and that process is known as a birth, janma dene, or it is also called as a parturition process. So these are the reproductive events. In next lecture we have to say some concept related with puberty, some changes with changes in a puberty, or काही फीचर्स आपल्याला बघायचे आहेत जे वयात आल्यानंतर मुलांच्यात आणि मुलींमध्ये दिसून येतात. ते फीचर्स आपल्याला नेक्स्ट लेक्चरमध्ये बघायचे आहे.